चला, नमस्कार विद्यार्थी मित्र हो. In last period you had study about the earth gravitational force and earth gravitational acceleration. अर्थ ग्रॅव्हिटेशनल फोर्सची डेफिनेशन आणि अर्थ ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलेशनची व्हॅल्यू आणि त्याचे डेफिनेशन आपण क्लिअर केलेलं आहे. नाव विल डिस्कस अबाउट दी व्हॅरिएशन इन व्हॅल्यू ऑफ जी. म्हणजे अर्थ ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलेशनची व्हॅल्यू चेंज कशी होते. आपण द फॉर्म्युला ऑफ द अर्थ ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलेशनचा फॉर्म्युला जी स्मॉल जी इज इक्वल टू कॅपिटल जी कॅपिटल एम डिवाइड बाय आर स्क्वेअर. कॅपिटल आर स्क्वेअर इज नथिंग बट द रेडियस ऑफ द अर्थ. हा फॉर्म्युला आपण एक्सप्लेन केलेला आहे. And when we put up the value of the capital G, capital M and capital R, the value of the earth gravitational acceleration is equal to 9.77 आलेली होती. मग ही व्हॅल्यू ऑन द सरफेस ऑफ द अर्थ आपण फाइंड केली होती. पण तरीही आपण म्हणतो व्हॅरिएशन ऑफ द व्हॅल्यू ऑफ व्हॅरिएशन इन व्हॅल्यू ऑफ जी. जी चेंज अलॉंग द सरफेस ऑफ द अर्थ. जीची व्हॅल्यू सरफेस ऑफ द अर्थ प्लेस टू प्लेस चेंज होत जाते. पण आपण तर सांगितलेले की द व्हॅल्यू ऑफ द जी ऑन द सरफेस ऑफ द अर्थ इज इक्वल टू 9.77 सांगितलेले आहे. पण तरी आता आपण बदलणार असं म्हणतोय आपण. बिकॉज द शेप विच विल बी डिपेंड्स अपॉन द शेप ऑफ द अर्थ. द शेप ऑफ द अर्थ इज लाईक द एग्ज. अर्थचा जो काही शेप आहे लाईक द एग्ज आहे. मग असं जर असेल द अर्थ इज बल्जर ॲट द इक्वेटर अँड फ्लॅटन्ड ॲट द पोल. Suppose this is the diameter of the earth. This is the diameter of the earth and this is also the diameter of the earth. That means from the center of the earth, this is the radius of the earth and this is also the radius of the earth na. But the shape of the earth kiwa earth bulges at the equator. This is the equator. This is the position of the equator and this is the position of the pole. Equator नुसार जर आपण पाहिलं तर हॉरिझॉन्टल नुसार जर पाहिलं तर अर्थ बल्जर ॲट द इक्वेटर की इक्वेटरवर जे काय ते आहे लंबाकृती आहे आणि इथं मात्र म्हणजे फुगीर झालेली आहे आणि इथं मात्र चपटी आहे. म्हणून रेडियस ऑफ द अर्थ फ्रॉम द सेंटर ऑफ द अर्थ टुवर्ड द पोल इज लेस दॅन द रेडियस ऑफ द अर्थ फ्रॉम द सेंटर ऑफ द अर्थ टुवर्ड द इक्वेटर. म्हणजे इक्वेटरवर असणारी रेडियस जी काय आहे अर्थची इक्वेटरवर जर आपण रेडियस मेजर केली फ्रॉम देअर सेंटर फ्रॉम द सेंटर ऑफ द अर्थ तर इट इज ग्रेटर ॲज कम्पेअर टू दिस. आणि मग अकॉर्डिंग टू द फॉर्म्युला ऑफ दी अर्थ ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलेशन जी इज इक्वल टू कॅपिटल जी कॅपिटल एम डिवाइड बाय आर स्क्वेअर वेअर आर इज द रेडियस ऑफ अर्थ बट देर आर 2 टाइम्स ऑफ द रेडियस ऑफ अर्थ. वन इज द शॉर्ट अँड सेकंड इज द बिग ना. ह्या दोन्हीमध्ये फरक आहे. अँड वी नो दॅट द डिनॉमिनेटर ऑफ द एनी फ्रॅक्शन इज मोर द व्हॅल्यू ऑफ दॅट फ्रॅक्शन इज लेस. मग याच्यामध्ये आपण जर इक्वेटरवर जर ॲक्सिलेशन जर फाइंड केलं अर्थ ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलेशनची व्हॅल्यू जर आपण इक्वेटरवर फाइंड केली जी इज इक्वल टू जी एम डिवाइड बाय आर स्क्वेअर. आणि त्याच वेळेस आपण ॲक्सिलेशनची व्हॅल्यू अर्थ ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलेशनची व्हॅल्यू जर आपण इक्वेटरवर जर फाइंड करायला गेलो तर ते असेल आर डॅश स्क्वेअरनुसार फाइंड करावं लागेल. बट वी नो दॅट आर इज ग्रेटर दॅन द आर डॅश ना. म्हणजे रेडियस टुवर्ड्स द इक्वेटर इज ग्रेटर दॅन द रेडियस ऑफ द अर्थ टुवर्ड द पोल. हे काय आहे लेस आहे. म्हणजे पोलकडे जाणारी रेडियस आहे. पोलकडे जर आपण अर्थची रेडियस कन्सिडर केली तर ही लेस आहे ॲज कम्पेअर टुवर्ड द इक्वेटर. अँड इफ द डिनॉमिनेटर ऑफ द एनी फ्रॅक्शन इज मोर इट्स व्हॅल्यू इज लेस. याला आपण जी डॅश म्हणूया याला जी म्हणूया. ड्यू टू दिस रिझन जी इज लेस दॅन द जी डॅश. म्हणजे इथं हे केवळ आपण इक्वेटर आणि पोलवरच नव्हे तर या पोझिशनलाही चेंज होईल या पोझिशनला चेंज होईल या पोझिशनला चेंज होईल या पोझिशनला चेंज होईल. वेन वी गो अवे फ्रॉम द पोल टुवर्ड द इक्वेटर द व्हॅल्यू ऑफ द अर्थ ग्रॅव्हिटेशनल ॲक्सेलरेशन गोज ऑन डिक्रीजिंग. तुम्ही पोलपासून जसजसं इक्वेटरकडे याल तसतशी द व्हॅल्यू ऑफ बिकॉज याचे एक महत्त्वाचं कारण आहे की असं का होतं. बिकॉज अर्थ रोटेट अराउंड इट्स ओन ॲक्सिस फ्रॉम वेस्ट टू ईस्ट होत असताना इट बल्जर टुवर्ड द इक्वेटर अँड फ्लॅटन्ड टुवर्ड द पोल.
याच्यामुळं काय झालेलं आहे, व्हॅल्यू ऑफ जी जसजसं आपण ऑब्जेक्ट पोलकडून अर्थ इक्वेटरकडे आणू तसतशी रेडियस जी काय आहे ती रेडियस काय होत जाते, इन्क्रीज होत जाते रेडियस. आणि रेडियस इन्क्रीज झाल्यामुळे डिनॉमिनेटरची व्हॅल्यू जर इन्क्रीज होत असेल तर त्या फ्रॅक्शनची व्हॅल्यू कमी येते, कारण देर इज नो चेंज इन द युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट अँड मास ऑफ द अर्थ, ओनली देर इज चेंज इन द रेडियस. आणि ही रेडियस चेंज होत असल्यामुळे इथं काय होईल, व्हॅल्यू ऑफ द जी गोज ऑन डिक्रीजिंग फ्रॉम पोल टू द इक्वेटर. म्हणजे देर इज चेंज इन द व्हॅरिएशन ऑफ द व्हॅल्यू ऑफ जी कुठे, अलॉंग द सरफेस ऑफ द अर्थ फ्रॉम पोल टू द इक्वेटर. पोलकडून इक्वेटरकडे येताना द व्हॅल्यू ऑफ द जी गोज ऑन डिक्रीजिंग. ॲट इक्वेटर द व्हॅल्यू ऑफ द अर्थ ग्रॅव्हिटेशनल ॲक्सेलरेशन इज 9.83 मीटर पर सेकंड स्क्वेअर. बट ॲट द इक्वेटर द व्हॅल्यू ऑफ द अर्थ ग्रॅव्हिटेशनल ॲक्सेलरेशन इज 9.83 घेतलेली आहे, तर 9.8 समथिंग मीटर पर सेकंड स्क्वेअर आहे. म्हणजे व्हॅल्यू अगदी स्मॉल जरी चेंज होत असली तर प्लेस टू प्लेस चेंज झालेली फ्रॉम पोल टू द इक्वेटर, किंवा इक्वेटरकडून पोलकडे जरी गेलात द अर्थ ग्रॅव्हिटेशनल ॲक्सेलरेशन गोज ऑन इन्क्रीजिंग फ्रॉम इक्वेटर टुवर्ड द पोल. ही व्हॅल्यू काय होत जाते, वाढत जाते फ्रॉम इक्वेटरवरून पोलकडे गेलात तर, बिकॉज रेडियस ऑफ द अर्थ व्हॅरी पॉईंट टू पॉईंट किंवा ऑन द इक्वेटर टू पोल असं म्हणता येईल आपल्याला, कारण इथं सेप फ्लॅटन झाल्यामुळे, हा बल्जेस झाल्यामुळे ही रेडियस जास्त आहे ॲज कम्पेअर टू दिस, ड्यू टू दिस रिझन. अँड अर्थ ग्रॅव्हिटेशनल ॲक्सेलरेशन डिपेंड्स अपॉन द मास ऑफ द अर्थ अँड द रेडियस ऑफ द अर्थ. बट here you can consider the radius of the earth is vary at equator and the pole. Due to this reason, the value of the earth gravitational acceleration vary place to place on the surface of the earth. Second point is that change with the height. Change with the height च्या बाबतीत काय सांगता येईल की the formula of the earth gravitational acceleration is that small g is equal to capital G capital M divided by r square, where r is the distance between the any object and the center of the earth. Suppose this is the earth, this is the center of the earth, and this is the position of the any object having the mass m, and mass of the earth is capital M. Distance between that object and the center of the earth is considered as r. This is the capital R. The distance between the center of the earth and object goes on increasing. That means the value of r goes on increasing. If in any fraction the denominator is more, the value of the fraction is less. मग हे जर distance between the center of the earth and any object in the atmosphere असेल, यांच्यामधलं जर distance वाढलं तर अर्थ ग्रॅव्हिटेशनल ॲक्सेलरेशन गोज ऑन डिक्रीजिंग. आपण जर समजा हा ऑब्जेक्ट घेतलेला आहे ए ऑब्जेक्ट आणि दुसरा कोणताही एखादा ऑब्जेक्ट घेतलेला असेल, समजा इथं बी ऑब्जेक्ट घेतलेला असेल, तर या दोन्हीपैकी ॲक्सेलेशन अर्थ ग्रॅव्हिटेशनल ॲक्सेलेशन ॲक्ट ऑन दॅट बी ऑब्जेक्ट इज लेस ॲज कम्पेअर टू द ए ऑब्जेक्ट ना, बिकॉज डिस्टन्स बिटवीन दॅट ऑब्जेक्ट अँड द सेंटर ऑफ द अर्थ गोज ऑन इन्क्रीजिंग, डिनॉमिनेटर गोज ऑन इन्क्रीजिंग, अँड व्हेन डिनॉमिनेटर गोज ऑन इन्क्रीजिंग द व्हॅल्यू ऑफ द फ्रॅक्शन गोज ऑन डिक्रीजिंग. याचे आपल्याला एक एक्झाम्पल दिलेलं आहे दोन, की सॅटेलाईटचे आपण दोन सॅटेलाईटचा आपण विचार केलेला इथं. एक असेल, पहिला सॅटेलाईट कन्सिडर केलेला आहे आपण वेदर सॅटेलाईट अँड कम्युनिकेशन सॅटेलाईट. द हाईट ऑफ द वेदर सॅटेलाईट फ्रॉम द सरफेस ऑफ द अर्थ इज नियर अबाउट टू 400 किलोमीटर. वेदर सॅटेलाईटची जी काय हाईट आहे फ्रॉम द सरफेस ऑफ द अर्थ इज 400 किलोमीटर, अँड कम्युनिकेशन सॅटेलाईट फ्रॉम द सरफेस ऑफ द अर्थ 35,700 किलोमीटर. When we put up the values of these, this is nothing but the r. या व्हॅल्यू जर आपण पुटअप केल्या तर व्हॅल्यू ऑफ दी अर्थ ग्रॅव्हिटेशनल ॲक्सेलरेशन इज 8.7, आणि हेच जर आपण कम्युनिकेशन सॅटेलाईटच्या बाबतीत जर विचार केला तर इट विल गेट 0.225 मीटर पर सेकंड स्क्वेअर. मला इथे एक्सप्लेन करायचं आहे. द फॉर्म्युला ऑफ द जी इज इक्वल टू GM अपॉन r स्क्वेअर. फॉर द फर्स्ट एक्झाम्पल, फॉर दी communication satellite and weather satellite, the height of the weather satellite from the surface of the earth is nothing but the 400 kilometer. म्हणजे weather satellite ची जी काय हाईट आहे फ्रॉम द सरफेस ऑफ द अर्थ ती आहे 400 किलोमीटर, अँड रेडियस ऑफ द अर्थ इज नथिंग बट 7,400 किलोमीटर.
ॲव्हरेज रेडियस ऑफ दी अर्थ ही 7400 किलोमीटर किंवा आपण तेच लिहिलेलं आहे 6.4 × 10⁻6 मीटर लिहिलेलं आहे. म्हणजे हे जर आपण 400 किलोमीटर आणि हे 6400 किलोमीटर जर ॲड केलं तर इट इज नियर अबाउट टू 7.8 × 10⁻6 मीटर फ्रॉम द सेंटर ऑफ द अर्थ एवढं डिस्टन्स होईल. आणि मग डिस्टन्स गोज ऑन इन्क्रीजिंग, द व्हॅल्यू ऑफ द डिनॉमिनेटर गोज ऑन इन्क्रीजिंग, the value of the fraction goes on decreasing, and due to this reason the earth gravitational acceleration act on the weather satellite is nothing but 8.7 meter per second square. जर आपण हेच जर कम्युनिकेशन सॅटेलाईटचा विचार केला की जे तुम्ही टेलिव्हिजन पाहता, या कम्युनिकेशन सॅटेलाईट, द हाईट ऑफ द कम्युनिकेशन सॅटेलाईट फ्रॉम द सरफेस ऑफ द अर्थ, या अर्थ सरफेसपासून किती उंचीवर आहे तो? 35,700 किलोमीटर. आणि आपण याच्यामध्ये ॲड काय करणार? 6,400 किलोमीटर. इट विल गेट 0 0 देन 11 देन 12 अँड देन 4 मीन्स ऑट 4.2 × 10⁻6 मीटर एवढं डिस्टन्स होईल त्याच्यामध्ये. 42 होईल त्याच्यामध्ये. 42 × 10⁻6 मीटर हे डिस्टन्स एवढं होईल. आणि मग डिनॉमिनेटरची व्हॅल्यू गोज ऑन इन्क्रीजिंग जर असेल तर व्हॅल्यू ऑफ द फ्रॅक्शन गोज ऑन डिक्रीजिंग. ड्यू टू दिस रिझन द हाईट ऑफ द एनी ऑब्जेक्ट गोज ऑन इन्क्रीजिंग फ्रॉम द सरफेस ऑफ द अर्थ, द व्हॅल्यू ऑफ द अर्थ ग्रॅव्हिटेशनल ॲक्सेलरेशन गोज ऑन डिक्रीजिंग. हेही सांगितले मी त्याच्यामध्ये. अँड लास्ट इज द चेंज विथ द डेप्थ. हाय विल एक्सप्लेन द व्हॅल्यू ऑफ द जी चेंज विथ द डेप्थ. हे कसं फाइंड करता येईल आपल्याला? On the surface of the earth, suppose this is the surface of the earth, this is the radius of the earth, or any object is placed here, the earth gravitational acceleration in that object is nothing but the 9.8 meter per second square. With the help of the formula you can determine it. G is equal to capital G capital M divided by R square. But when we टेक ए सम डेप्थ, चेंज विथ डेप्थ, समजा इथं आपण एखादा खड्डा खांदला, एवढ्या हाईटपर्यंत खांदला, तर त्यावेळेस डिस्टन्स अँड ऑब्जेक्ट इथं रिलीज केला, तर डिस्टन्स बिटवीन द ऑब्जेक्ट अँड द सेंटर ऑफ द अर्थ गोज ऑन डिक्रीजिंग ना. मग जर डिक्रीजिंग झालं तर अकॉर्डिंग टू द फॉर्म्युला द व्हॅल्यू रेडियस गोज ऑन डिक्रीजिंग, द व्हॅल्यू ऑफ द जी गोज ऑन इन्क्रीजिंग व्हायला पाहिजे. पण ॲट द सेम टाईम व्हेन वी ड्रॉ धिस सर्कल, याच्यामधलं जे काय मास आहे हे माससुद्धा काय झालेलं असेल? डिक्रीज झालेलं असेल. आणि हे पूर्ण मास, आपण हे मास कन्सिडर करणार नाहीत, फक्त मास हे एवढंच कन्सिडर करणार ज्या डेप्थमध्ये ऑब्जेक्ट ठेवलेला आहे, त्या डेप्थची जे काही सर्कल रिलेटेड आहे फक्त तेवढ्याच मासचा आपण विचार करणार आणि तेवढ्याच रेडियसचा. इफ रेडियस गोज ऑन डिक्रीजिंग बट ॲट द सेम टाईम द मास ऑल्सो गोज ऑन डिक्रीजिंग. कंपॅरेटिव्हली द मास ऑफ दी अर्थ इज गोज ऑन डिक्रीजिंग. इथं आपल्याला या मासचा विचार करून चालणार नाही जिथं डेप्थमध्ये पॉईंट ठेवलेला आहे. म्हणजे या एमची व्हॅल्यू डिक्रीज होते, आरची व्हॅल्यू डिक्रीज होते. कंपॅरेटिव्हली मास ही खूपच ग्रेटरने डिक्रीज होतं. ड्यू टू दिस रिझन द व्हॅल्यू ऑफ दी अर्थ ग्रॅव्हिटेशनल ॲक्सेलरेशन गोज ऑन डिक्रीजिंग व्हेन दॅट मीन्स देर इज चेंज इन द डेप्थ. जसजसं आपण खोलवर जाऊ तसतसे अर्थ ग्रॅव्हिटेशनल ॲक्सेलरेशनची व्हॅल्यू डिक्रीज होते, कारण ॲट द सेम टाईम यू कॅन कन्सिडर द डिक्रीजिंग मास अँड डिक्रीजिंग रेडियस ऑफ द अर्थ. ड्यू टू दिस रिझन देर इज द व्हॅरिएशन ऑफ द व्हॅल्यू ऑफ जी व्हेन वी गोज टुवर्ड्स ए सम डेप्थ फ्रॉम द सरफेस ऑफ द अर्थ. म्हणजे द व्हॅल्यू ऑफ द जी इज व्हेरी व्हेरी लार्ज किंवा द व्हॅल्यू ऑफ द जी इज मोर ओनली ॲट द सरफेस ऑफ द अर्थ. When we go away from the surface of the earth, the value of the G goes on decreasing. And when we goes to a some depth from the surface of the earth, also the value of the G goes on decreasing. That means the value of the G is maximum on the surface of the earth. पण तेही कन्सिडर करताना the value of the G is maximum at the equator maximum at the pole as compared to the other पोझिशन ऑफ द ऑब्जेक्ट. सगळ्यात जास्त जे काय अर्थ ग्रॅव्हिटेशनल ॲक्सेलरेशनची व्हॅल्यू जी आहे ती सर्वात जास्त पोलवर आहे, इक्वेटरवर कमी आहे. पण तेही आपण अर्थ सरफेसवर जास्त कन्सिडर केलेलं आहे. पण त्या अर्थ सरफेसवर सुद्धा कुठं जास्त आहे?
तर पोलवर जास्त आहे. बिकॉज रेडियस ऑफ द अर्थ टुवर्ड द पोल इज लेस ॲज कम्पेअर टू द रेडियस ऑफ द अर्थ टुवर्ड्स द इक्वेटर. अँड टुडे स्टॉप हेअर.